Thank you.
शुभ समोर या करता मंचावर उपस्थित असलेले गोवा गृहनिर्माण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुभाष शिरोडकरजी, प्रबोधन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री संजय वालावकरजी, प्रबोधन शिक्षण संस्थेचे सचिव श्री राजेंद्र भोवेजी, त्याचप्रमाणे कार्यकारिणीचे सदस्य विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले टीजेएस बँकेचे मुंबईहून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले श्री विवेकानंद पत्कीजी, तसेच प्रबोधन शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य अवधूतभाई परिकरजी, व्यवस्थापक त्याचप्रमाणे संस्थापक सदस्य श्री दत्ता नाईक सर, गुरु पावसकरजी, या सर्वांबरोबरच आपल्यामध्ये उपस्थित असलेले परवरी पठारावरील विविध ग्रामपंचायतींचे सरपंच आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि प्रबोधन शिक्षण संस्थेच्या विविध विभागांचे प्रबोधन पूर्वप्राथमिक प्राथमिक त्याचप्रमाणे एल डी सामंत मेमोरियल विद्यालयाचे विद्या प्रबोधिनी उच्च माध्यमिक विद्यालयाचे सुनंदाबाई कांदोडकर हायस्कूल त्याचप्रमाणे प्राथमिक विभाग आणि मुंबरूपा प्राथमिक विभाग अशा सर्व विभागांचे पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष हेही आपल्यामध्ये उपस्थित आहे. या सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाचा टप्पा पुढे येत असताना असं म्हणावंसं वाटतं, चिरा चिरा हा घडवा कळस कीर्तीचा चढवा अज्ञानी तो पढवावा ही अशी पक्की धारणा घेऊन गेली 32 वर्षे प्रबोधन शिक्षण संस्था विद्यादानाचे कार्य करीत आहे. प्रबोधन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीमान संजय वालावकरजी यांना मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं. माननीय सुभाष शिरोडकरजी, आमच्या संस्थेचे राजेंद्र भोवेजी, खजिनदार गुरुप्रसाद पावसकर, मोजूद प्रदेकर, एकता नायक, राजकुमार देसाई, विभाग सचिनकर आणि बाकी परिसरातले पंचायतीचे माननीय सरपंच आणि उपस्थित बंधू भगिनी, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. केंद्रीय मंत्री आमचे लाडके, आमच्या संस्थेचे सदस्य श्रीपाद भाऊ नाईक त्यांचे आम्ही ऋणी असलेले अशा खाती की काल रात 14 जे एम सी सून डिस्चार्ज मिळा, एक ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया असेल आणि तेवढा आमच्या प्रेमाबोली ते आहे कार्यक्रमाला आहे. मी तब्येत घरीच बरी ना, शारीरिक अडचणी आठल्या दिवसांनी तो जीव घेणं अपघात झाला म्हणता, त्या खातीर त्यांचे ट्रीटमेंट उपचार अजून चालू असा आणि आमची परवानगी घेऊन ते परत गेले. मुख्य कार्यक्रमात ते उपस्थित आशिले, त्यांचे हांव स्वागत करता. माननीय मुख्यमंत्री काही वेळानंतर हांगा पावतले, त्यांच्या स्वागत करता. आयचो दीस आमच्या संस्थेच्या इतिहासात किंवा संस्थेच्या कार्यक्रमात एक अतिशय महत्वाचा दीस. 2005 सालात गृहनिर्माण खात्यान आमकां 2000 स्क्वेअर मिटरची जागा एलॉट केली आमच्या संस्थेक. त्यावेळेचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकरच्या कार्यकिर्दीत ही जागा विकत दिली गेली अल्प दरात. आमचे आणि माननीय सुभाष शिरोडकरचे नाते कितें तरी दैवी असलेले, त्या वेळा ते गृहनिर्माण खाते त्यांच्याकडे असलेले आणि नेमके
एडवाइजरी पाया वर्णित ते गवर्नमेंट खात्याचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असा आमच्यामध्ये आणि आमच्याकडे आमच्या संस्थेन केजी टू पीजी म्हणजे बालवाडीपासून पोस्ट ग्रॅज्युएशन बी एम बी एड कोर्स चालत असतात. जागेचो अतिशय तुटवराम का दिसता कसे कसे भुरग्यांक शिकोवपाची सोयी केल्या वता आणि सुभाष शिरोडकरांनी आमकां 1993 सालांत उच्च माध्यमीक म्हणजे हायर सेकंडरी परवानगी दिली. ऑक्टोबरांत तेन्ना ते शिक्षण मंत्री आशिल्ले. त्यामुळे कितें ना कितें निमित्तान आनी तांचो संबंद आमच्या संस्थे कडेन येता. सकाळी फुडें शिरोड्याच्या भायर सरून सगळ्यांत पयलीं हजर ते आशिल्ले आयच्या भूमिपूजन कार्यक्रमांत. त्यामुळे हांव तांचे सुद्दां विशेष स्वागत करतां. आम्ही तेंकां जेन्ना आपोवंक गेले तेन्ना एक गोश्ट शिक्षण विशय आपल्याक केन्नाय आपल्या अतिशय जिवाळ्याचो विशय आसा. मागीर आमच्या मदीं जे आसा वृंदावन मुंबयसून आयल्या सारकी जे स्कूल बँकेचे अध्यक्ष श्री विवेकानंद भक्ती आमचे सगळे व्यवहार जिल्हा स्कूल बँकेसून केले वता आणि आमच्या सोयीकांनी हांगासर गांवकरी एक चालू केला. स्टाफ सगळे पालक हांच्यासाठी अतिशय बरी सेवा तांची चालू आसा आणि चालू उरतली. तांचे हांव स्वागत करता आणि अतिशय कमी वेळात कार्यक्रमाची उत्कृष्ट पद्धतीन व्यवस्था सजावट केल्याबद्दल आमच्या सगळ्या शिक्षक वर्गाचे स्वागत करता. पायाभरणीच्या स्थानाचे उत्कृष्टपणे रांगोळी घातली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करता आणि येणाऱ्या भविष्यकाळात म्हणजे आता नवीन शिक्षण पद्धती अंमलबजावणी सुरू झाल्या आणि त्या शिक्षण पद्धतीत जर आम्ही टिकून उरतले आमची संस्था टिकून उरूंक जाय जबरदस्त स्पर्धेचे भविष्यकाळ आसतलो त्या खातीर जर टिकून उरूंक जाय जाल्यार आमकां आतांपासून सुरवात करची पडटली आणि त्या खातीर आमी अतिशय उमेदीन पाया भरणीचो कार्यक्रम आमी आयज पार पडलो. हांगा जागेचो खूब कमतरता आसा ते सांगलां हांवें. आमचे अशें स्वप्न आसा की थंय अर्दयावत इमारत उबी जातली आणि आमचे जे पूर्व प्राथमीक आणि प्राथमीक शिक्षक वर्ग आसा तांकां एक बरी इमारत फुडल्या 2-2.5 वर्सांत शिकोवपाक तयार करपाची आमची जिद्द आसा स्वप्न आसा. त्या खातीर तुमचे सगळ्यांचे सहकार्य लागतलेच कडे आसतले. हांगासर पत्रकार बंदू आसा तांचे हांव स्वागत करतां आणि आम्ही सरपंचां कशा खातीर आपयल्यात हांगा परिसरांत 7 पंचायती आसात अशा खातीर आपयल्या की शेवट ही संस्था चलता की तांच्या आशीर्वादा शिवाय चलूं शकना तांचे पाठबळ आसल्या शिवाय चलूं शकना. इतकी बरी इमारत लागली आणि त्याला आश्रय नसेल त्याच्या ती चलूं शकना. म्हणजे पयर एका कार्यक्रमात मुख्यमंत्री आयले परवरी त्या कार्यक्रमात त्यांनी एक शब्द प्रयोग केला त्यांच्या उपस्थितीत सांगू म्हणून हा आवडलेलो. आमच्या माननीय पंतप्रधानांनी एक वाक्य खूप प्रसिद्ध झाले त्यांचे जसे लालबहादूर शास्त्रीनी केले जय जवान जय किसान अटलजींनी केले जय जवान जय किसान जय विज्ञान ह्याका एक बल घातली आणि सध्याच्या पंतप्रधानांनी जे पहिल्या दिसाचे वाक्य केलं की सबका साथ सबका विकास ताका जोडून आमच्या मुख्यमंत्र्यांनी असे आवाहन केले सबका साथ सबका विकास आणि सबका आश्रय. आश्रय या शब्दाचो अर्थ असो जाता की अशा ज्या संस्था असतात आमच्यासारख्या शिक्षण संस्था असतात
राजाश्रय असल्याशिवाय चलू शकना, बरे काम करू शकना, आमको उमेद येऊ शकना असो अर्थ आम्ही राजकारण करता असं नाही, पण बरे संस्था असा त्याका नक्की पाठबळ असं पडता जे आमको मेळत आलेले असा फुडल्या भविष्यात मेळटले ताची एक झलक म्हणून आम्ही सगळ्या पंचायती पंचायतीच्या सरपंचांना म्हणा आपल्या सातवी पंचायतीन आमकां शिक्षणा बरोबर जागृती वेगवेगळे विषय करपाचे आसा. आम्ही न केवळ शिक्षणाचो विषय हांगा करता, देशभक्ती, राष्ट्रप्रेम, संस्कृती, राष्ट्रप्रथम अशे सगळे विषय भुरग्यां मदीं रुजोवपाचो आमचो प्रयत्न आसता. माध्यम हे शिक्षण आसा आनी त्या खातीर राजाश्रय आवश्यक आसता आनी तो आमकां मेळटा, पयलीं मेळना, आतांय मेळटा आनी फुडेंय मेळटलो. हांव परत एकदां सगळ्यांचें स्वागत करतां कार्यक्रमाक उपस्थित रावल्या बद्दल, सगळ्या सरपंच शिक्षक वर्ग आमचे जे आमी कश्ट केल्या फाटल्या 2 दिसांनी अतिशय नीट नेटू आनी उत्कृश्ट कार्यक्रम आयोजीत केला, उत्कृश्ट स्वागत गीत म्हटलें, त्या बद्दल तांचे अभिनंदन करता आनी म्हजी दोन शिक्षक सांगता. मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचा परिचय करून द्यावा असं मी आपल्या प्रबोधन शिक्षण संस्थेचे कार्यवाह श्री राजेंद्र दुबे सर यांना विनंती करतो. व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी, गोवा हाऊसिंग बोर्डाचे अध्यक्ष आणि शिरोड्याचे आमदार माननीय सुभाजी शिरोडकर, टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री विवेकानंद पत्की इन्सिडेंटली म्हणजे व्यवसाय बंधू, हांगा उपस्थित असलेले सरपंच, आमंत्रित प्रबोधन एज्युकेशन सोसायटीचे शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, आज जी सुभाष शिरोडकरांचे इंट्रोडक्शन अर्ध्याधिक संजय वालावकरान करून दिले असा इतलेच सांगेन. तांचे इंट्रोडक्शन त्याचे आणि स्पेसिफिक करपाक गरज ना. महाराष्ट्रात आशिले जाल्यार तांकां शिक्षण सम्राट म्हणटले आशिले, पण गोंयान आमकां तशें ती कन्सेप्ट ना शिक्षण सम्राटाची. शिक्षण महर्षी तांचे शिरोडा ह्या कॉन्स्टिट्युएन्सीन रायेश्वर ही जी संस्था आसा ताज्या अंडर पूर्व प्राथमीक पासून प्रोफेशनल कॉलेज, होमिओपॅथी कॉलेज चलता, इंजिनियरिंग कॉलेज चलता, त्या संस्थेचे ते संस्थापक आणि अध्यक्ष असत. तसेच शिरोडा कॉन्स्टिट्युएन्सीन ते 1984 सालापासून ताजे आमदार म्हणून त्यांनी घुशिल्ले असे मधले 2 टर्म म्हणजे जो 60 टर्म ते आमदार राहिले असत. आणि सध्या ते हाऊसिंग बोर्डाचे अध्यक्ष असत. विद्या प्रबोधन संस्थेकडे, प्रबोधन एज्युकेशन सोसायटीकडे त्यांचा जो ऋणानुबंध असा तो संजयबाब वालावकरान सांगलेलो असा आणि तो असोच फुडें उरतलो ह्याची आमकां खात्री असा. दुसरे आमचे सन्माननीय अतिथी असा तुमच्या सर्वांच्या वतीन तांकां हे देऊन पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन त्यांचे आशिले,
त्यांच्या नावानं स्वामी विवेकानंदांचे नाव असा तकलम त्यांचं योगाग्रहण संबंध विवेकानंद संस्थेशी सुद्धा असा देशभर स्वामी विवेकानंदांच्या नावान त्यांच्या विचाराचं प्रसार आणि प्रचार करपा करता ज्यो ज्यो संस्था असा त्यांच्याकडे इन्सिडेंटांचो संबंध असा हा परतून एकदा त्यांचे त्यांच्या कार्यक्रमात स्वागत मुख्याध्यापिका नीता साळुंखे हांकां विनंती करता तंतोतंत पाळ्यो म्हणजे ताजे ताजे जे किती आज पद आणि
तांची जी कीर्ती आसा तातूंत म्हजो काय वांटो ना, पण अशें म्हाका एक म्हणीशें दिसलें की आज तांचे गोंयभर ते प्रवास करता आनी वयी तांच्या बाजूक असल्या कारणान एक डायनॅमीक मुख्यमंत्री म्हणून तांची ओळख करून दिल्या. ते वावेट करचे ना
सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मी स्वागत करते. आजच्या या प्रसंगी विद्याप्रबोधिनीचा जो थोडक्यात परिचय, अगदी संक्षिप्त परिचय आपण एका गीतातून आधी करून घेणार आहोत. सुरेख अशी ही परिचयाची एक अभिनव कल्पना आपल्यापर्यंत पोहोचवत आहे एलडी सामंत मेमोरियल हायस्कूलचे विद्यार्थी. पुन्हा एकदा तो समूह आपल्यासमोर येतो. या गीताची जी रचना आहे ती श्री दत्ता भिकाजी नाईक सर यांनी केलेली आहे. संगीत रचना पुन्हा एकदा दशरथ नाईक सरांची. तबल्याची साथ संगत आपलाच माजी विद्यार्थी केंजू पार्क रहाडकर. संवादनेची साथ संगत आपले कला शिक्षक श्री विशाल गावस सर. ऐकूया हे विद्याप्रबोधिनीचं गीत. Thank you.
प्रबोधन पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागासाठी नवीन इमारत बांधण्याचा संकल्प संस्थेने सोडलेला आहे. आज त्याचा पायाभरणी तसाच शिलान्यासाचा समारंभ साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष त्या जागी आपण जरी उपस्थित राहू शकलो नाही तरी सुद्धा आज तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आज आपण या घटनेचे सर्वजण साक्षीदार राहणार आहोत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत मी आपल्या गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि त्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या सोहळ्याचं उद्घाटन करावं. विशेष परिश्रम दिलेले आहे या विद्यार्थ्यांचा आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी अभिनंदन करूया.
नाईक सरावर प्रभाकर भाटे माधव केळकर मनोहर मुरगावकर रमेश सेंगवाळकर रमेश सप्रे मंगळूरकर स्वर्गीय मंगळूरकर भागचंद्र पाडवलादा देसाई म्हणताले भागचंद्र देसाई स्मिता सरदेसाई स्वर्गीय विनी नाडगोडा बीपी शेट्टी सुरेश कुलकर्णी वासुदेव मणेलकर आणि नंदूर माठ या सगळ्या मंडळींचे आमचे संस्थेचे फाउंडर मेंबर या संस्थेचे या लोकांनी ते सुरू केलंय 5 जून 1988 जे असं या दिवसा हांगासरले ते डॉक्टर जे असा मांडवीचे नाडकर्णी जे असा सुनील नाडकर्णी त्यांच्या हस्ते या शाळेच्या 5वीच्या वर्गाचे उद्घाटन झाले त्याच्यानंतर जे असा हळूहळू करून 5वी 6वी 7वी सुरुवातीचे काळ असे असता की पहिले दिवस जे असा आमचे जे शिक्षक जे असे हा पहिला शिक्षक म्हणजे बरोबर एक भारती गुरव म्हणून असे ते जयश्री पाटील म्हणून मागे राहिले तसे दोन शिक्षक जे असा हा फुल टाईम आणि बाकीचे ते पार्ट टाईम एक क्लास होते ते टीचर बॅटर जे असे मध्ये सुरुवात झाली शाळा जे असते पहिले दिवस आहे सगळं परिसर दोन आम्ही ऍडमिशन घेतलो त्यावेळेचे विद्यार्थ्यांमध्ये परिस्थिती अशी असेल की ये बरं हुशार पूर्वज असतात पण ते मातशे हे असतात जरा जागा झाली असतात अशा पद्धतीची स्थिती त्यावेळेची असते तशी शाळा जी असा पहिले दिसा बरोबर 2022 ऍडमिशन झालंय मागवा सुमारा 27 ऍडमिशन झालंय त्या 27 जे भुरगे जे असा हळूहळू परत 10वी पावले आणि 10वी पंक्ती त्यांना 100% रिझल्ट आला दामोदर जोशी सर जे आज याद होता स्वर्गीय काही दिवसांनी कोरोनामुळे पंचायत झाला तसे महेश नांदवेकर नीता साळुंके दिना बातोडकर बाळासाहेब देशपांडे राजकूत या सगळ्या टीम जी असतात सुरुवातीची टीम आमची या सगळ्यांनी भरपूर कष्ट काढले या शाळामध्ये करता त्याच्यानंतर जे असं ते हळूहळू जे असं 1992-93 आमचे हायर सेकंडरीची सुरुवात झाली हायर सेकंडरी प्री प्रायमरी आता देवारीबाई पुत्रवंतन केला जातं देवारीबाई जे असं सुरुवातीचे कारण जे असं ते बोरीचे नेताले त्यांना पगार किती असा त्यांना शाळा नवीन सुरू जाता त्यांना पगार करू नये ना पहिले जे असं कसेच काढले पडतात दिस एक वर्ष दीड वर्ष दोन वर्ष त्यांना काढतात मागीर शिक्षकाला पगार मिळतात तेव्हा मला अजूनही याद असतं की काम 300 रुपये त्या काळात या अशा पद्धतीतल्या तपश्चर्या करून या सगळ्या शिक्षकांनी प्रायमरी स्कूल उभे केले त्याच्यानंतर हायर सेकंडरीचे आमचे अध्यक्ष झाला सुभाष शिरोडकर त्यांना शिक्षण मंत्र्याचे केलं त्याच वेळाच्या नंतर ऑक्टोबरला हायर सेकंडरी दिलं होतं इथून नॉर्मली जुना सुरू होतं त्यांना ऑक्टोबरला हायर सेकंडरी दिली आणि आम्ही जे असा हांगासरले कोण कोण असा उल्हास नोडकर आम्ही सगळ्यांना भोवून भोवून त्याचे दोन भाषे असले आमकां सुरू करपा खातीर भुरगे जाय त्यामुळे सगळे गावात फिरून आम्ही आज हायर सेकंडरी सुरू केले व्यवसाय पद्धतीतल्या हायर सेकंडरीची सुरुवात झाली त्याच्यानंतर प्री प्रायमरी प्रायमरी असे करत आमचे जे असं कंटिन्युअसली परफॉर्मन्स वाढत गेले आता जे असं सुरुवातीच्या काळापेक्षा असं आमचे जे बिल्डिंग जे असा शाळा सुरू करपा खातीर आम्ही जे असा सगळे ज्या शाळा सुरू करपी जे लोक असतात ते सामान्य म्हणजे त्याच्या फाटल्यान कोणतरी फायनान्शियल उभारवला पैशाकार उभारवला अशी स्थिती नसतात सामान्य लोक एज्युकेटेड लोक शिक्षण क्षेत्रातील लोक अशा प्रकारच्या लोकांनी हे शाळा सुरू केल्या आणि त्याच्यानंतर जे असा जागो जाय पडल्या हांगासर आमचे रमणलाल शर्मा भाऊजी हांगासर उपस्थित असा त्यांच्या घरात ही शाळेची सुरुवात झाली त्या घरात जे असं अजूनही आता कळवंतर डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर असतील आम्ही तर एक नंबर असतात तर कळवंतर जे पहिले पण इन्स्पेक्शन आलं आहे आम्ही देवळाचे शरीर इथे आणलं दांबू आणलं आणि ते खालंय आणि उदक गळटालंय ते तुम्ही कसे थांबायचंय का म्हणून कळाली अशा पद्धतीतून सुरुवात झाली त्याच्यानंतर विषय असा आमचे श्रीपाद भाऊ आत्ता त्यांच्या हस्ते आमचे पायाभरण झालंय त्यांच्याकडे गेले आम्ही काही बेंचेस तुम्ही रेगुलर आम्ही झालंय बेंचेस असे लाकूड त्यांच्याने दिलंय असे करून बेंचेस आम्ही तयार केले की अशा पद्धतीतून शाळेची सुरुवात झाली आणि हळूहळू करून आमच्याकडे नाच दिस असा त्याच्यानंतर जे असा शाळा जी असा जसे जसे वर्ग वाटतात तसे त्यांचे घराचे सगळे स्वरूप बदललाय पत्राचे पत्र वाढायला क्लासरूम केलाय समोरच्या साईडने क्लासरूम केलं
ते दमन राहतात आता मंदिर जाऊन आयला तिथे तरी यायला त्याचे कडे त्यांनी पॉवर भेटत नव्हतं त्या पॉवर भेटत नाही तिथे तिथे कधी असेल वाढायला असेल तिथे मागील जे असतात ते आमचे रामदास नाईक म्हणून असतात सर त्यांच्यानी आमचा घर दिलाय त्याच्यानंतर चंद्रकांत नाईक म्हणून बाबा म्हणतात नंतर त्यांच्या घरात शाळा चलताले मागीर रोटरीकर बिल्डिंग चलताले काही काळ जे असा जेव्हा आम्ही यांना बांधतात त्यांना प्रबंधक वामन पाटील जे असा त्यांचे घरात तुमचे शाळा चलताले मी अशा पद्धतीने शाळेची सुरुवात झाली आणि हळूहळू करून कसं असा शाळा जेव्हा हे सुरुवात झाली त्यांना जागा सोपा लागला हरासा रस्ता आहे परशुराम गोळा रस्ता आहे ते गोविंदाचे इंजिनियर असे ही सगळे 176 सबडिव्हिजन जे असतात त्या काळात गुंदाताई म्हणायचं त्या वेळाचे सरपंच असे त्या काळात ही सगळे 176 सर्वे नंबर डेव्हलप झाला परशुराम गोळा तुझ्याकडे येऊन आम्ही बसतोय दोन पाला रोड तुमच्या शाळेकडे फेट आहे का म्हणता त्यामुळे आम्ही हा आहे हरासा सगळे काय प्रश्न या कॉर्नरचे जे असतात पण आम्ही शाळेकडे म्हणला ओपन स्पेस नव्हतं शाळेकडे अशा पद्धतीने वधू सुद्धा ते त्यांना आमचे मुद्दे एकत्र आहे कॉन्फिशन्स करण्याच्या वेळेला ते आजच आहे आणि या प्रबंधांना आम्ही गंगाई करत आहे जवळजवळ आम्ही एक महिनोभर जे 5 लाखाच्या असतात त्याच्यापूर्वी ऍप्लिकेशन आमचे रेडी अशा पद्धतीतले मागील आमचे विषय असा काही लोकांनी कोर्टात गेलंय कोर्टात अवलंबून गेलं पडलंय मागील जे असा ही शाळा जी असत 1993 आमचं प्रबोधन एज्युकेशन सोसायटी आमका ते कोर्टाचे कोर्ट मेळ मेळल्यानंतर कसे असा सुरुवाती कसे असा आम्ही पत्राचे शाळेत असले तुमचा आता बिल्डिंग पाहिजे लक्षात येतंय या शाळेचे बिल्डिंग आमचं वय बांधपाक मेळणार हा आमचा कॅमे असा हा सगळं म्हणलं असं पटेल असं कारण कसे असा की त्या वेळात नेमके इथं आकायला पूर असलं कारण त्या काळात होतात आमची स्वतःची इमारती जसे जसे वाढले वाढत गेले तसे आनंद प्रभू संदेश प्रभू तोडलेला असा त्याचा भाव संदीप सांगतो आरसीसी अर्पेले आणि त्यांनी सगळ्यांनी आमच्या पटनांना बदल केला या बिल्डिंगमध्ये आणि ही सगळी बिल्डिंग जी असते अनिल बाब साळगावकरांचे नाव घेऊन पत्ता या वेळेचे त्यांचं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन या आमच्या संस्थेत झालंय सुरुवातीच्या काळात स्वर्गीय मनोहरबाब परिकर जे असा त्यांनी सगळ्या पद्धतीने मदत केलंय शाळा सुरू करत असताना प्रतापसिंग राणे आमच्या परमिशन दिलं सुरुवातीचे परमिशन मागीलचे जे असा प्रायमरीचे परमिशन असतात आमच्याकडे हायर सेकंडरीचे परमिशन असतात त्याच्यानंतर जे कॉलेजचे परमिशन असतात हे सगळे परमिशन जे असा ते मनोहरबाब परिकरांनी दिले आमका तरी ग्रँड असे सगळ्या प्रकारचे जे जे मदत करचे पडतात इव्हन सुद्धा आम्ही त्यांना मुख्यमंत्री नसले आमदारही असते त्या वेळाच्या आम्ही नाही पैसे घेतले 2 वर्षापैकी आम्ही सीएकडे त्यांना गेलोय कितल्या वर्षात तुम्ही दाखवायचं काम बोलावं ते काहीतरी सोपोया बोलाय का त्या पद्धतीनं आम्ही सोपोय राहिले त्यांना विभागू शकलो म्हणजे असे वेगवेगळे दाते जे असतात ते आमच्या भटनात लावलंय म्हणून इतक्या वेळेला प्रथम आमचे उभे राहू शकतो आज आमच्याकडे कसे असतात प्री प्रायमरी प्रायमरी हायस्कूल हायर सेकंडरी कॉलेज जे बी एड कॉलेज जे असतात ते गोव्यात फक्त 2 BED कॉलेज जे असतात जे बी ए डी एड जे बी ए जाता बी एड होता तरी आमचे कॉलेज एक आमच्या 100 सीट असा मेळा आणि लक्ष्मीकांत पासेकर सरांचे कॉलेज ह्या 2 कॉलेज जे असतात गोव्यात जे असतात ते बी ए बी एड कोर्स कसे असतात आज आमच्याकडे कसे असतात प्री प्रायमरी कॉलेज शिक्षणापर्यंत तसे सुनंदाबाई बांदोडकर आमच्याकडे असतात पंभूरबाईच्या शाळा प्रबोधन प्राथमिक विद्यालय म्हणून असतात काही गव्हर्नमेंट शाळा ज्या असं प्रायव्हेटात स्वरूपात दिलं त्यामुळे मनोहरबाई परिकर आमचा कोंबुरबाईची शाळा आमच्या ताब्यात दिली तसे गोलजीबाईचे दिले ते गोलजीबाईचे आमचे ते टिकून आमची शाळा असतात या अशा पद्धतीने जवळजवळ 3000 जे असतात भुरगे रेग्युलर आमच्याकडून शिकतात 201 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आमच्याकडे असतात तसेच जनशिक्षण संस्था म्हणून आमच्या अंडर संस्था सांगा श्रीहरी आठलेले जे डायरेक्टर असतात त्यांच्या अंडर जे असा गोयंबर जे असा जवळजवळ रेग्युलर बेसिस त्यांचे आमच्याकडे ते स्केल मिनिस्ट्रीचे अंडर असतात वेगवेगळे कोर्स त्यांना देऊ आणि स्वतःचे पाय उभे करत महिला पुरुषा अनेक प्रॉड होता अशा पद्धतीचे ते कोर्सेस होतात जवळजवळ 1800 ते 2000 ते मुलग्याचे असतात गोयंबर रेग्युलर बेसिसेस होतात जवळजवळ 5000 स्टुडंट या प्रबोधन एज्युकेशन सोसायटीचे आमचे हे घेतात शिक्षण घेतात ते अशा प्रकारचे जे संस्था जे असतात आणि आमचे गोविंदांनी सुद्धा मोठं वाटतो जातात आता याद करत आहे वाटचाल ज्यांना म्हणतात त्यांना याद करत आहे फ्रान्सिस पिंटो म्हणून एक गोविंदांचे अटर्नी असेल आहे त्याने सुद्धा खूप मदत केली आमचा सुरुवातीचे काळात जे असा त्याने आमचा स्वतःचे खर्च करून गोविंदा जो म्हणून बसलो त्यांना चहा पाणी दिलंय स्वतः अटर्नी तुमचा करीत आहे सगळे मदत त्यांच्या
त्याच्यानंतर मानवोपास त्याची याद करचे पडतात. मानवोपास कोर्टात येऊन उभारा आमच्या उल्हासबाई त्यांना घेऊन आले. मानवोपास कोर्टात येऊन झाले आमच्या या संस्थेत युवाच्या समोर जसे मानवोपास परशुराम फळ हे सगळे जे आसा लोक जे आसा हे आमच्या वाटेकार त्यांचं मोठं योगदान असा तसेच खूप दाते असा त्यांच्या लिस्ट नाव घेऊन मिळचे ना तसे इतर प्रकारचे दाते आमच्या वाटेकार उभे लावले. तसेच आमचे जे आसा संजीव देसाई आमचे बीजेपीचे ट्रेजरर असेल त्यांच्यानी सुद्धा आमच्या या सगळ्या वाटचालीत जे आसा आमच्या खूप मदत केला. अनिलबाब साळगावकर जो कॉन्ट्रिब्युशन असा तातून मोठो वाट जो कोणाचा असा जरा संजीव देसाई आमचा कॉर्डिनेटर असेल त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून आमच्या हे सगळे काही गजाली आमच्या अवेलेबिलिटी झाले. अशा प्रकारान जे आसा आज आम्ही इतले मोठ्या प्रमाणात जे आसा आज आम्ही गोयचे शिक्षण क्षेत्र आम्ही सांगपाक शकता विद्याप्रबोधिनी आसा ते किती तरी आसा. आज आमच्याकडे आता स्पर्धा लागतात प्री प्रायमरी प्रायमरी हायस्कूल हायर सेकंडरी सांगचे पडटा कोणाक तरी ऍडमिशन जाय अशा पद्धतीची स्थिती आमच्याकडे आलेली आसा. हे सगळे श्रेय जे आसा आमचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मॅनेजमेंट आमचे इतर चिंतन हे सगळ्यांक वता. आज जे आसा आमच्या हाऊसिंग बोर्ड बोर्डान जे आसा 2005 सालात आमकां 2000 स्क्वेअर मिटरचे प्लॉट आयला म्हटलेलो आसा ताजे खातीर सुद्दां मनोहरभाई पर्रीकरान भरपूर मोठो मदत केलो आसा. त्या वेळाचेर जे आसा आज परवरीची किंमत आमकां सगळ्यांक खबर आसा 30 ते 35 हजार स्क्वेअर मिटर आसता त्या जाग्याची किंमत. आमकां फक्त 300 रुपये त्या दरान आमकां हाऊसिंग बोर्डान दिले आसा त्यामुळे हाऊसिंग बोर्डाचे आम्ही आभारी आसा. स्वर्गीय मनोहरभाव पर्रीकर हांचे आम्ही ऋणी आसा ह्या सगळ्या कंपन्यांक. तसेच आज जे आसा ही प्रकल्प जे उभे रावले तातूंत 3100 स्क्वेअर मिटर जे आसा एरियेंत ह्या प्रकल्प उभे रावपाचे आसा. ह्या प्रकल्पा खातीर ह्या पद्दतीन आतां पर्यंत जशा लोकांची आमकां मदत मेळ्ळी तुमच्या सगळ्यांची मदत मेळ्ळी तशेंच मदत हाजे फुडें मेळटले हाजे पद्दतीची अपेक्षा करता. परत एकदा सगळ्यांक देव बरें करूं. कुठलीही संस्था जी उभी राहते तिला सुरुवातीला हा मला वाटतं संघर्ष करावाच लागतो. स्वतःला सिद्ध करण्याकरता अनेक संकटांना सामोरं जावं लागतं आणि तेव्हाच या तपाला फळ येतं. इवनेसे रोप लागले निर्माणी त्याचा वेहू गेला गगन आवडी या उक्तीची प्रचिती आपल्याला आज येते आहे. खूप आनंदाचा क्षण आहे. आता यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करते विजयस बँकेचे अध्यक्ष श्री विवेकानंद पत्नी सर. आणि सर्व विद्यार्थ्यांचा चिवचिवाट
घोंगाट कलकला पुन्हा एकदा प्रबोधनाच्या प्रांगणात सुरू व्हावं। आज आमची बँक आणि प्रबोधन सोसायटी त्यांच्यामध्ये एक वेगळं नातं सुरू झालेलं आहे आणि दिवसाकडे ॲज वी गो अलॉंग हे नातं अधिकाधिक दृढ होत जाईल, घट्ट होत जाईल याची मला खात्री आहे। ईजेएसटी बँकेचा प्रतिनिधी म्हणून आज मी इथे उपस्थित आहे। ईजेएसटी बँकेचं गोव्याबरोबर एक वेगळंच आणि विशेष असं नातं आहे असं मी म्हणेन। ईजेएसटी बँकेची स्थापना 1972 साली झाली। सुरुवातीच्या काळात बँकेचा व्यवसाय हा ठाण्यापुरताच मर्यादित होता। नंतरच्या काही काळामध्ये ईजेएसटी बँक म्हणजे त्यावेळेची आमची ठाणे जिल्हा सहकारी बँक याचा व्यापार पूर्ण महाराष्ट्रभर वाढला। पण महाराष्ट्राबाहेर पहिलं पाऊल टाकायचं ज्यावेळी बँकेने ठरवलं त्यावेळी आमच्या समोर एकच राज्य होतं आणि ते म्हणजे गोवा राज्य। आणि 2011 साली महाराष्ट्राबाहेरची ईजेएसटीची पहिली बँक व पहिली ब्रँच ही म्हापशाला सुरू झाली। या ब्रँचचं उद्घाटन स्वर्गीय श्री मनोहर पर्रिकरजी त्यांच्या हस्ते झालेलं होतं। आज गोव्यामध्ये आमच्या 5 शाखा आहेत। गोव्यामधला बिझनेस मिक्स जवळजवळ 600 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे। गोवा राज्यातल्या संपूर्ण वीज बिलांच्या कलेक्शनची जबाबदारी ईजेएसटी बँकेने उचललेली आहे। ती आम्ही BBPS आणि काही क्रेडिट सोसायटीज यांच्याबरोबर टायअप करून ही जबाबदारी आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत। त्यामुळे आज आम्ही महिन्याला 2.5 लाख किंवा त्याच्याहून जास्त वीज बिलांचं कलेक्शन ईजेएसटी बँकला सरळ आहे। आणि त्यामुळे मी म्हणेन की ईजेएसटी बँक ही आज गोव्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेली आहे। तसेच विज्ञान प्रबोधिनी आणि गोव्यातील इतर शिक्षण संस्थांसाठी सुद्धा ही कलेक्शन ईजेएसटी बँकेने डिजिटल माध्यमातून सुरू केलेला आहे। ईजेएसटी बँक ही आज एक मल्टी स्टेट म्हणजे देशातली अग्रगण्य म्हणेन की देशातली अग्रगण्य मल्टी स्टेट शेड्यूल्ड कॉपरेटिव्ह बँक आहे। आज आमच्या बँकेच्या 136 शाखा या 5 राज्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात आणि मध्य प्रदेश येथे कार्यरत आहे। बँकेचा बिझनेस मिक्स 18,000 कोटींच्या वर आहे। बँकेचा नफा 163 कोटी रुपये होता। बँकेचे निव्वळ NPA 0% आहे हे सांगायला मला अत्यंत अभिमान वाटतो। या बाकीच्या आकडेवारी न जाता मला बँकेची गुणात्मक बाजू आपल्यासमोर मांडायला नक्कीच आवडेल। आपल्या सगळ्यांना माहीत असेल की कंपन्यांनी आपल्या नफ्यातला काही हिस्सा हा सामाजिक कार्यांवर खर्च करावा म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी किंवा CSR अंतर्गत अशा प्रकारची तरतूद ही कंपनी कायद्यामध्ये काही वर्षांपूर्वी करण्यात आली। परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की PGSB बँक जिची स्थापना 1972 साली झाली त्यावेळेची ठाणे जनता सहकारी बँक त्यावेळेला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी किंवा CSR हे शब्द चलनामध्ये नव्हते। परंतु तरीही ईजेएसटी बँक ही आपल्या स्थापनेच्या पहिल्या वर्षापासून दरवर्षी आपल्या निव्वळ नफ्याच्या 1% इतकी रक्कम ही सामाजिक कार्यांवर किंवा सामाजिक प्रकल्पांवर खर्च करत आलेली आहे। आणि ही आमची सामाजिक बांधिलकी आणि गेली 49 वर्ष अभिमानानं जपलेली आहे। आणि आम्हाला गोव्यातल्या शिक्षण संस्थांना म्हणजे प्रबोधनसारख्या ज्या चांगल्या संस्था आहेत त्या संस्थांना सुद्धा याच्यातून मदत करायला नक्कीच हवे। दुसरी अशीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिझर्व्ह बँकेला काही काळापूर्वी की बँकेच्या संचालकांनी बँकेकडून कर्ज घेऊ नये असा नियम आणावा लागला। परंतु परत BJSP बायलॉजमध्ये ही तरतूद पहिल्या दिवसापासून होती। म्हणून मी अत्यंत अभिमानाने किंवा काहीशा गर्वाने म्हणेन मी सांगू इच्छितो की BJSP बँकेच्या कोणत्याही संचालकाने किंवा त्याच्या नातेवाईकाने कधीही बँकेकडून 1 रुपयाचा सुद्धा कर्ज घेतलेला नाही आणि या भक्कम पायावर आमची बँक होती। तिसरी आणि तशी महत्वाची गोष्ट की आपण सांगू इच्छितो की स्ट्रॉंग कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि ट्रान्सपरन्सी इन ऑल अवर डीलिंग्स म्हणजे सर्व व्यवहारातील संपूर्ण पारदर्शकता ही आमची शक्तिस्थानं आहे। आणि त्यामुळेच आम्ही दरवर्षी आमचे ऑडिटेड रिझल्ट्स हे 10 एप्रिलला जाहीर करतो। इथे ऑडिटेड या शब्दाला खूप महत्त्व आहे। ऑडिटेड रिझल्ट 10 एप्रिलला म्हणजे आमचं आर्थिक वर्ष 31 मार्चला संपल्यानंतर फक्त 10 दिवसात करतो। इतक्या लवकर ऑडिटेड रिझल्ट जाहीर करणारी BJSP बँक ही भारतातली पहिल्या नंबरची बँक आहे हे सांगायला मला पूर्ण एकदा अभिमान वाटतो।
वर्षामध्ये विंडो ड्रेसिंग किंवा ऍडजस्टमेंट हा शब्दच नाही. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं विंडो ड्रेसिंग ऍडजस्टमेंट करण्याची गरजच नसल्यामुळे आम्ही ट्रान्सपरंटली दरवर्षी न चुकता हे करत आलेलो आहोत गेली 12 वर्ष. आणि हा जो विश्वास आणि हा जो मुख्य सर आमची स्ट्रेंथ ही आहे असं मी म्हणेन. आता सध्याच्या काळात तुम्ही कदाचित ऐकलं असेल की सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये किती वृत्तपत्र चालू आहे, पण या वृत्तपत्रामध्ये पीजीएसबी बँकेचं नाव कधीही तुम्हाला दिसणार नाही. कारण आम्ही संस्काराच्या भक्कम पायावर उभे आहोत आणि हा संस्काराचा भक्कम पाया जो आहे ना तोच पीजीएसबी बँक आणि प्रबोधन संस्था याच्यामध्ये एक समान धागा आहे असं मला वाटतं. संस्काराचं पॉइंट आणि त्याच्यामुळेच आज आमची बँक उभी आणि प्रबोधन संस्थेची जी प्रगती मी बघतो 87,000 आज पर्यंत आणि आता जे त्याची पायाभरणी झाली त्याच्यामुळे मोठी वास्तू तयार होणार आहे. त्यामुळे काय वाचतो याच्यासाठी प्रबोधन संस्थेला पुन्हा एकदा त्या संस्थेचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो. विजयस बँकेने महाराष्ट्राबाहेर पाऊल टाकत असताना प्रथम गोव्याची निवड केली. गोवेकरांवरती जो विश्वास दाखवला आणि तो काही अंशी आपण सर्वांनी सार्थ केलाय याचा आपल्या सगळ्यांनाच खरतर अभिमान आहे. यानंतर आपली जी नवीन वास्तू उभी राहणार आहे ही नवीन वास्तू लवकरात लवकर साकार करण्याच्या दृष्टिकोनातून आपले अभियंते श्री संदेश प्रभू चोडणेकर यांचा छोटासा गौरव आपण आधी या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. श्री संदेश प्रभू चोडणेकर. जी जो
मुझे नाते कसे सांगते मुझे बंद नाते कसे येते या प्रकारची भावना अंतर्गत घेऊन अटला इथे वसा कामाच्या क्रमी कामाच्या क्रमी म्हणतो हम पाऊल पहिला सर आम्ही मग आईच्या 16 समय होत असलो सुंदर से गोष्टी खूप से गोष्टी प्रोग्राम केले तातून ही पहिली गोष्ट म्हणजे की वसुंधरा असा ज्या वसुंधरेच्या निर्माण निर्मिती साठी उकार म्हणजे उकारे 100 वर्षांनी देवी दिला ते लक्षात घ्या किंवा वसुंधरेची गॅस वाटा निर्मिती झाली अशी सुंदर भव्य अशी सुंदर अशी बांधणी निर्मिती झाली त्या वसुंधरेची जे बुनियादीचा पात्र असं पहिली तर पहिला असा अवकाश दिसते की अखंड असं दगड बुनियादीचा जर तुम्ही घालता तर अखंड असं दगड मजबूत असं दगड ते मिळेल असं आणि त्यामुळे उजी पहिली सुतवणी एक असा 10 मजली इमारतीची तयारी करा आम्ही उभे राहू आणि ही काय माका मुझे इंजीनियर जो आसा पण आर्किटेक्ट जो आंसर करा होगा मानेगा नूर काही जणा आहे फाउंडेशन सोन का तो इंजीनियरिंग कॉलेज जाओ ते काय म्हणले सर पे 2 लाख माइल्स खर्च करायचे पडतो पण मुका रे 20% तो लक्षात येत नाही की ते लोक 2 लाख रुपये रुपया जाओ 20 लाख की 40 लाख होत असतो आहे फक्त 2 लाख रुपयाचे स्कीम वाढली बाबा चोरंदर येईल 2 लाख रुपयाचे स्कीम वाढले आणि जी बिल्डिंग म्हणजे असे ग्राउंड प्लस 2 असली की आज ग्राउंड प्लस 2 असतो नाही नवीन जमीन नवांकन असं असं प्रकारचं स्वयं असं विहार करावी त्याला मानव विचार करता त्या बाबीसाठी आमची शिक्षण
शिक्षासभेत सुद्धा लायन्स ऑफ सोव्हिएत बॉय नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांना फाटल्या आहोत बारीकसाणी पैता फाटल्या जवळजवळ वर्षभर पॅन्डेमिक सिच्युएशन असून सुद्धा आमचे टुरिझम ठप्प झाले असतात आमचे मायनिंग बंद झाले असतात पैसे खंच वाटा घेत नाही अशा प्रकारची अडचण असताना सुद्धा फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणता पण ती आपण मुख्यमंत्र्यांना दिवपाचे आणि सुंदर अशा प्रकारची मॅनेजमेंट करून आपण सांगता की शिक्षणात आमकां आमचे वयकरांनी खूप सभरांनी मारल्याचे म्हणून पॅन्डेमिक सिच्युएशन सगळे कॉलेज लेवलचे कमी आर्ट्स असू दे कॉमर्स असू दे किंवा आमचे डीडी असू दे बीसी असू दे बीएससी असू दे सगळे कॉलेज सरांचे म्हणजे 50 कॉलेज असतात त्या सगळे सरांचे 50% फी भरल्या माफ प्रत्येकाचं कार्यकर्ता असं पाहिजे इतिहास संस्थेचा सुद्धा सदस्य आपण अभिमान पक्षात येस इट इज डन बाय माय मुख्यमंत्री आणि काही काय अनेक पाव सांगतो त्याचा मी ह्या सांगेल म्हणजे मुखाली 5 वर्षात 10 वर्षांनी मग इथे भेटली बरी पद्धतीने राहू द्या आणि घराला आय शुड प्रमोट ओनली अँड ओनली सायन्स अँड टेक्नॉलॉजी इन द स्टेट त्याचा दुसरा हिस्सा आणि म्हणून ह्यापासून म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी जो एक निर्णय घेतला असा डिसाईड घेतला असा की टेक्निकल एज्युकेशन ऍट डिप्लोमा लेवल अँड टेक्निकल एज्युकेशन ऍट डिग्री लेवल कारण वी नीड टेक्नोक्रेट्स कमी आय टी असूये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असूये कोडिंग असूये रोबोटिक्स असूये आणि पैसे पहिले राज्य असतात आणि स्कूल सोडले जाते नॅशनल लेवलचे आयसीआयसीआय स्कूल वगैरे असतात ती सोडली जात आहे तर पैसे आमचे पहिले राज्य असतात ज्या जागा सक्ती बराबर असून त्यांना शाळा सुरू जातील आमचे बाबत की आणि इतिहास आहे यांची केलं येस वी आर मिसिंग रोल इन द लाईफ शिक्षण म्हणून पालक म्हणून मॅनेजमेंट म्हणून वी आर लॉस ए लॉट आम्ही कितीशे नुकसान झाले असा तो जो स्वानुभव असा पहिली फिजिकल तिच्या म्हणजे ऑफलाईननी सॉरी ऑफलाईन जो स्वानुभव असा पहिली भुरग्यांमध्ये विसरपाचे भुरग्यांनी त्रास भोगपाचे मळा खेळपाचे भुरगे हे सगळं आम्ही वाटत देवावर सांगितलं असं आणि मध्ये जवळ जाय आपले तुम्ही आणि सगळ्या खेळपती मागूया की सप्टेंबरच्या 20 तारखेनंतर शाळा हे सुरू जाऊ शकतो माननीय मुख्यमंत्र्यां टेक्निकल एज्युकेशन बीएससी ओनली 20,000 रुपीज लक्षात घ्या ज्या ज्या बालकात अडिल्या मडिल्या सगळे बालकात आणि इट इज नॉट ओबीसी एसटी रिझर्वेशन बरे लोकांना माहित ना म्हणजे मीडिया मीडिया विनंती असा मीडिया विनंती असा बरे कदाचित पळयता ना अशें न्ही पण समाजात आणि गोमंतकाची सर्वांगीण विकास करपा खातीर ज्यो गोष्टी ज्या असतात तातूंत प्रामुख्यान इज ओनली अँड ओनली एज्युकेशन नथिंग एल्स नथिंग एल्स आणि या संबंधी म्हणजे पत्रकारांची अपेक्षा असतात की तुम्ही रकायचं रकाय बरोबर जाय सरकारने जे निर्णय घेतला त्या निर्णयासंबंधी रकायचे रकाय बरोबर जाय कारण काणकोणच्या कोपऱ्यातल्या मनशांनी ती कशी पळोवपाक जाय तो काजूच्या मुलांना दुसरं नोकरी शिकता त्याचे 75% मार्क्स आसा आणि तो कॉमर्सा होता कॉमर्साच्या विरुद्ध न्ही म्हणजे स्टुडंट वी स्टडेंट वी स्टार्ट इंजिनियर त्या मनशाक माहिती नाशिल्ल्या कारणा भुरग्यां माहिती नाशिल्ल्या कारणान तो म्हणून कॉमर्साचे होता आणि म्हणून म्हणजे सर या या सुंदर अशा भूमीचा चेहरा बदलता जर जाय आम्ही मुख्यमंत्र्यांनी पाठांतर करपास जाय काय काय हवेला पहिला हवेला पहिला आणि जे केले जाय म्हणजे मतदारसंघासाठी आणि उद्या बाय काय मागून घेतील असं त्या दिले असं ना करणं असं आयच्या 26 दिवसात इज वन ऑफ द प्राईम इन्स्टिट्यूट इन द स्टेट ऑफ गोवा आमची 400 स्वस्थ असतात गोंयभर तातूंत इज वन ऑफ द प्राईम इन्स्टिट्यूट आणि बरं तुमचा संदेश असा की तुम्ही स्वस्थ जे असा पहिली ही संस्था 12 तालुक्यात बसपास जाय लक्षात घ्या 12 तालुक्यात बसपास जाय आणि त्या संबंधी म्हणजे कडे जो किती लाभ सप्लायचा आधार मी सोपे तर आयटा लिहू टुडे आय गो टू द बँक्स ऑलमोस्ट 12 crore rupees ऍट द रेट ऑफ 17% आय डोंट नो सी मी सेम म्हणाले आमचे बहुत भाई म्हणाले की कसले पहिले ऍडव्हेंचर काम आय डोंट यूज अ पॅशन एखादी बोलवणाय जाय एखादी विश्वणाय जाय पण आय हॅव वर्क आणि डन झाला ते झाला झाला आय गेट अ लॉट ऑफ मेजर इफेक्ट आय गेट अ लॉट ऑफ मेजर इफेक्ट आणि म्हणून म्हणजे पैसे ना एक लहान सी आधार तुम काय करतो म्हणजे मनाच्या आधार 1 लाख रुपयाची देणगी आवडायचे बिकॉज आय प्रायमरली बिलीव अँड व्हेरी स्ट्रॉंगली बिलीव इज ओनली एज्युकेशन लक्षात घ्या म्हणजे आई म्हणजे उगाच किती इतके उगाच सुभाष म्हणून शिकवता म्हणजे भावना विचार असा गोयच्या खंयच्याच भागे आपल्या भुरग्याचे शिक्षण करपा खातीर बसून भागी वेगळे पात जाय ना सगळ्यांक देव अत्यंत उत्साह वाढवणार असं प्रेरणादायी
आपलं भाषण ऐकून आम्हाला सर्वांना धन्य वाटतंय. त्याचबरोबर हा उत्साह अजून आणखीन दुणावला. आपण या ठिकाणी 1,00,000 रुपयाची देणगी पण आपण दिलेली आहे संस्था आपली नक्कीच. अजून एक या ठिकाणी देणगी जाहीर झाली आहे, तिचाही उल्लेख मी आत्ताच करू इच्छिते. श्री विठ्ठल भोबे सर यांनी आपल्या माता आणि पिता यांच्या स्मरणार्थ आहेत या ठिकाणी पद्मावती आणि दामोदर भोबे यांच्या स्मरणार्थ त्यांनीही 1,00,000 रुपयाची देणगी आपल्याला आजच आता जाहीर केली. त्यांचंही म्हणून आम्ही आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहात, त्यांना मी विनंती करते त्यांनी आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करते. भुरग्यांच्या मनाचेर करपाक शकता जाल्यारच बरो समाज करपाक शकता.
आणि बरो समाज घडपाची अत्यंत गरज असा. कारण आम्ही त्यांना सुभाष भाऊ उलयता असताना सांगले 100 वर्सां आमकां बिल्डींग उरतली, पण 100 वर्सां फुडलो समाज उडोवपाची तितकी गरज आसा. आणि त्याचो पायाभरणी सुवाळो म्हाका दिसता आयज जाता आणि ताची गरज ही आमकां खूब गरज आसा. अन्नदानं परमदानं विद्यादानं अन्ता परम अन्नेन शरीर जुळती या जीवचरित्या. आम्ही खंयच्याय मनशाक जर अन्न दिले जाल्यार तेजे एक शरीर पोट भरपाक शकता, पण आम्ही तेका जर शिक्षण दिले जाल्यार म्हाका दिसता तो आपले आयुष्यभराचे पोट हे त्या शिक्षणान भरपाक शकता. म्हणून अन्नदान करता ताजे पेक्षा शिक्षण दान करता हे अनेक महत्वाचे असा. आणि तुम्ही सातत्यान हे करीत असा, तुमच्या संस्थेत अशा पद्धतीन सदोदीत सातत्यान मदत करपी कितलेशे दाते आयजूय असा फुडें आसतले, आणि त्याच पद्दतीन हे दाते तुमच्या बरोबर उभे रावचे. जेणेकरून ही संस्था भाऊन सांगले की ती शिवाय भाऊ उलयता असताना तेणी सांगले तुमकां 12 तालुक्यांनी तुमी गरज आसा. आणि म्हाका निश्चितच हांव दत्ता सरांचे नाव घेवपाक विसरलो, ज्यांचे योगदान खूब मोठे आसा की 12 तालुक्यात ह्या शिक्षण संस्थेची गरज आसा. तेन्ना निश्चितच हांव मुख्यमंत्री म्हणून तुमकां ज्या ज्या जाग्यार 12 तालुक्यांनी मदत लागतली थंयसर हांव निश्चितच तुमच्या फाटल्यान उबो रावतलो. वेगवेगळे खंयसर प्रायमरी आसतली, खंयसर सेकेंडरी आसतली, खंयसर हायर सेकेंडरी आसतली, आज जर तुमी म्हणजे BA BEd सुरू करून उच्च माध्यमीक विद्यालय बी तुमी सुरू केला त्या खातीर बऱ्या पद्दतीची अशी संस्था 1987 राजकुमार नायक राजकुमार सर उलयता आसताना तेंच्यानी सांगले 1987 पासून तेंच्यानी उल्लेख केलो आणि पुराय ही संस्थेची वाटचाल अशा पद्दतीची सुरवात आसा हे तेंच्यानी दाखोवन दिले. आणि निश्चितच म्हाका दिसता ताज्या फुडें खूब मोठ्या पद्दतीन हो वटवृक्ष जो आसा हो आजुनूय बी खूब मोठ्या पद्दतीन हो बहारतलो हाजे हांव सांगपाक सोदता. आनी निश्चितच म्हाज्या भाषणांतल्यान हांव दोन गजाली सांगता, एक अंतोदय आणि दुसरें स्वयंपूर्ण गोवा. आत्मनिर्भर भारत हे तुम्ही तुमच्या स्वागत गीतांतल्यान निश्चितच सांगले की हो आत्मनिर्भर भारत जावपा खातीर तुम्ही सगळी कार्यरत आसा, पण म्हाज्या भाषणांतले दोन अंतोदय तत्वाचे आणि गोंय स्वयंपूर्ण जावपा खातीर अंतोदय तत्वाचे जर आम्ही पावतले असत तर निश्चितच शिक्षण ही महत्वाची गजाल आसा. गोंय स्वयंपूर्ण करतले असत जाल्यारूय शिक्षण महत्वाची गजाल आसा, पण शिक्षण क्षेत्रात गोंय स्वयंपूर्ण जावपा खातीर गोंय सरकार वेगवेगळ्यो गजाली करीत आसा. तितूंत करून आमी जोड म्हणटले बीजीएन गोवा प्रायवेट युनिवर्सिटी एक्ट 2020 ही गोंयांतल्या भुरग्यांक वेगवेगळे शिक्षण घेवपा खातीर भायर वळचे पडचें न्ही म्हणून आमी गोवा प्रायवेट युनिवर्सिटी बील पास केले. आणि वेगवेगळ्यो नामांकीत युनिवर्सिटीज ह्यो गोंया कडेन आकर्शित जायत आसा. आतां पर्यंत 3 जाणांनी गोंयांतले ह्या गोंयांत येवपा खातीर अर्जय केल्या. आणि निश्चितच बऱ्यो युनिवर्सिटी क्वालिटी एड्युकेशन स्किल्ड एड्युकेशन अशा पद्दतीचे एड्युकेशन गोंयांत सुरू जावचें ताज्या खातीर प्रायवेट युनिवर्सिटी आपले एस्टाब्लिशमेंट गोंयांत करीत आसा. आणि ताका जोडून आमी म्हणटाले की नीव एड्युकेशन पॉलिसी, ज्या नीव एड्युकेशन पॉलिसीचेर वेगवेगळ्या पद्दतीची भासाभास पयली फावटी जवळपास 30 ते 35 वर्सां उपरांत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्या देशाक NEP 2020 दिल्या. नीव एड्युकेशन पॉलिसी ही भारत देशांत सुरू जाल्या. आणि त्या नीव एड्युकेशन पॉलिसीच्या नुसार आम्ही पळयता की फुडल्या 50 वर्सां खातीर फुडल्या 100 वर्सां खातीर कशा पद्दतीचे एड्युकेशन दिवचे हाचे भासाभास सुरू जाल्ले आसा. आणि ते प्री प्रायमरी पासून हायर एड्युकेशन पर्यंत आणि ताजे निश्चितच गोंय सरकार खरें म्हटल्यार जे एकदम बऱ्या पद्दतीचो विचार करता. आमचे सुभाष भाऊ शिरोडकर हाजे जे चेअरमॅन आसा आणि खूप बऱ्या पद्दतीन नीव एड्युकेशन पॉलिसीच्या नुसार सगळ्या शिक्षण संस्थांनी वेगवेगळे कोर्सीस सुरू करपा खातीर तयार रावचे फुडल्या वर्साच्या. आम्ही अशा पद्दतीन स्किल्ड एड्युकेशन ताका बळश करून म्हणजे भुरगे हे आत्मनिर्भर जावचे स्वयंपूर्ण जावचे अशा पद्दतीचे टॅक्निकल एड्युकेशन ह्या नीव एड्युकेशन पॉलिसीच्या मार्फत आम्ही सुरू करतले. आणि एक महत्वाची गजालीचो हांव उल्लेख केलो, हांव कित्याक सांगता तर ते उत्तम शिक्षणाच्या बाबतीत ते खूप सेन्सिटीव्ह आसात आणि सगळी सातत्यान ते विषय वाढत आसा. आम्ही जो ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट एड्युकेशना खातीर 50% फीस कन्सेशन दिली गोंयात टॅक्नोक्रेट क्रिएट जावचे ही तांची संकल्पना. आणि टॅक्नोक्रेट क्रिएट जातल्या सगळ्यांचे भुरगे हे सायन्स घेऊन येवचे
ही 50% फीस अभी तातुरी भी ये 40 ऑफ के लिए ये 50% इवन तो ये प्राइवेट एजुकेशन नॉट ओनली इन द लॉ गवर्नमेंट एजुकेशन जीटीयू टेक्निकल कॉलेजेस हुआ था सब या सर है कि फीस देखा फीस अलमोस्ट 90,000 रुपीस फीस एफोर्डेबल रहे थे 1,00,000 का चला ये अभी 50% है जो हमें अलमोस्ट कहते हैं मैक्सिमम ब्रिगेड में टेक्निकल एजुकेशन आ रहे वही चे अरे ये जाने बट अजय भाई अभी मुकला कि लहन पड़ा पसंद देखा टेक्नोक्रेट्स क्रिएट कर पाक आते हैं इधर कोडिंग में ने रोबोटिक विच वी हैव इंट्रोड्यूस इन सिक्स स्टैंडर्ड या वर्षाचार हमें तेजी शुरुआत करें कि कोडिंग अने रोबोटिक मास्टर ट्रेनर्स अने ट्रेनर्स ये प्रत्येक गवर्नमेंट अने एडेड स्कूल या वर्षाचार हमें शुरुआत हमें प्रैक्टिकली तेजी स्कूल इक्विपमेंट डीके में रिक्वायर्ड इन द कोडिंग अने रोबोटिक ये जरी दिवाक से करना बता तेजी मास्टर ट्रेनर्स अने ट्रेनर्स या वर्षाचार हमें ऑलरेडी ट्रेनिंग दी मास्टर ट्रेनर आता ट्रेनर हमें रेडी करता हमें टीचर्स हमें रेडी करता जेणेकरून हा आत्ता बाबा कल्चर वॉट एक्जैक्टली मेजोरिटी टीचर्स इंटेशन जो आसते इम्पॉर्टन्स खबर आता कोडिंग आ रोबोटिको बट सामान्यतः सामान्य मनशा कोडिंग आ रोबोटिक एक्चुअली जो फायदा भूगें जो कड़पा कदाचित फुली पास वर्षा वही बट तो विचार करूँ आप डायरेक्टर ऑफ टेक्निकल एजुकेशन इंजिनियरिंग पैली फाटी कोडिंग आ रोबोटिक स्कूलान इम्प्लिमेंट करपा खाती इंजिनियरिंग कॉलेज टेक्निकल एजुकेशन ये सगले जन एकत्रित आज विचार करता सुरू करपी ट्रेनिंग घता पैली फाटी दिस इंटिग्रेशन बिटवीन द एजुकेशन टेक्निकल एजुकेशन हे सगे विचार सुरुआत हम निश्चित गोय शिक्षण क्षेत्र उज्ज्वल भूगें भविष्या खाती सरकार कार्यरत आसा सरकार वेगवेगे पद्धति अशा पद्धति काम करीत आसा निश्चित रित्या न्यू एजुकेशन पॉलिसी कोडिंग रोबोटिक विषय फुरी वरता आसतना तुम्हारे जो शिक्षण संस्था जो खूब बड़ा पद्धति काम सातत्यान करीत आसा हाँ कि पुराय पर्वरी हा पुराय परिसर के जी पास पी जी पर शिक्षण संस्थे दिता और तुम्हें खूब खूब अभिनंदन करता आज हा पयाबंदी सोहे खासा कर श्रीमान बाबू और बाकी सगले मान्यवर मेरा खुशीत जो बदल हम निर्णय व्यक्त करता सरकाराकडल्यान सदोरी तुमकां सहकार्य हे सदोरी जायत आसा आनी हेजेय फुडें तशाच पद्दतीचें सहकार्य हे सदोरी जातलें वैयक्तीक म्हाज्या कडल्यान ह्या संस्थेक हे जेन्ना जेन्ना सहकार्य जाय त्या फुडें तें सहकार्य हें पुराय आसतलें अशें हांव जाहीर करता आनी देव एक काळ असा होता की आपल्याला मॅट्रिकची परीक्षा देण्याकरता सुद्धा गोव्यातल्या लोकांना काही वर्षांपूर्वी मुंबईला जावं लागायचं त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये हळूहळू बदल होत गेले गोवा मुक्त झाला आणि आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जी नवी क्रांती घडते त्या दृष्टिकोनातून सुद्धा आजचं सरकार म्हणजे राजाश्रय असेल तर या गोष्टी आणखी सोप्या होतात त्यामुळे समाजात येणारे भागाचे आपण जसे आपण दाते म्हणते तसं त्या दात्यांच्या आश्रयावरती आणि राजाश्रयावरती या शिक्षण क्षेत्रातील अध्ययनाचं कार्य जे आहे ते आता विद्यार्थ्यांचं खूप सुलभ होत आहे असं आपण एका अर्थी म्हणू शकतो सरांनी आमचा उत्साह वाढवला त्याबद्दल धन्यवाद आणि देणगी या ठिकाणी आपल्याला आलेली आताच स्वर्गीय श्रीमती भीमारथी सूर्या नांबेकर यांनी आपल्या मातोश्रींच्या स्वर्गीय मातोश्रींच्या स्मरणार्थ 1,00,000 रुपयांची देणगी आताच जाहीर केली आहे सरांचे खूप खूप धन्यवाद संस्थांनी राहील याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा अर्थात ऋण निर्देश यासाठी जनशिक्षण संस्थांचे संचालक श्री आठले सर यांना मी विनंती करते विवेकानंद पदवीसरी जे आलेले आहेत त्याच्यावर माझी चर्चा झाली
असा भूमिपूजनाचा कार्यक्रम महाराष्ट्रात कुठेही होत नाही असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र काय होतं तरी कुदळीनं पण हे केलं जातं मागलं जातं आणि भूमिपूजन सांगतो. त्यांना तेव्हा सांगितलं की गोव्याचा कुठलाही कार्यक्रम घ्या तुम्ही तो अशाच रीतीनं साजरा होतो. पूर्ण संस्कृती आणि संस्कार जपल्याशिवाय गोव्यातला कुठलाही कार्यक्रम होत नाही हे गोव्याचं वैशिष्ट्य आहे. मला इतका आनंद झाला या कार्यक्रमात हे बघून सर म्हणून विशेष उल्लेख केला. मी हे ऋणनिर्देशासाठी उभा आहे आज आपल्या या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत डॉक्टर प्रमोद सावंत त्यांच्या काही गडबडीत वेळ काढून इथे आले त्यांचे मी मनापूर्वक आभार मानतो. त्यानंतर सर सरांनी उल्लेख केला राजकुमार सरांनी श्रीपाद भवनच्या बाबतीत एवढं सगळं ऍक्सिडेंट झाला आणि बालावतेराव सरांनी उल्लेख केला होता ऍक्सिडेंट झाला पूर्ण अक्षरशः त्याचा आरोग्य ठीक नाही पण त्या ह्याच्यातून सुद्धा ह्या संस्थेच्या प्रेमापोटी ते वेळात वेळ काढून इथे आले म्हणून त्यांचे आभार मानतो. त्यानंतर ही संस्था जी आता गोवा हाऊसिंग बोर्डाच्या त्या जमिनीत उभी करणार आहे त्या गोवा हाऊसिंग बोर्डाचे अध्यक्ष सुभाष शिरोडकर ह्या कार्यक्रमाला मुद्दाम शिरोड्यावरून आले होते. आणि म्हटलं तसं आपण इथे शिक्षण सम्राट म्हणत नाही पण ते शिक्षण महर्षी म्हणते तसे शिक्षक महर्षी म्हणायला गेला त्यांचेही मी आभार मानतो. तसेच पीजीएसटी बँकेचे अध्यक्ष विवेकानंद पाटील यांचेही मी आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या ह्या परवरी भागातले वेगवेगळ्या ज्या पंचायती आहेत त्या पंचायतीचे सरपंच सौनी जोडणकर संदीप भोजरकर अंतानियो फर्नांडिस प्रितेश नागेश्वर संदीप बांदोडकर उल्हास मोरजकर आणि केदार नाईक आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर आलेले त्या पंचायतीचे पंच सदस्य ह्या सर्वांचे मी आभार मानतो. त्या कार्यक्रमाला ज्या ज्या लोकांनी मदत केली खूप लोकांनी मदत केलेली आहे ज्ञान तज्ञान अशी बरीच मंडळी आहे त्या सर्व मंडळींचे मी आभार मानतो. त्याचबरोबर पालक शिक्षक संघाचे जे अध्यक्ष आहेत संजय शेगावकर श्री परेश साळगावकर मंगेश काळे सौ महिमा मिलिंद पेडणेकर सौ भावना भरते श्री गोविंद भगत आणि श्री शिवानंद आलवणेकर त्या सर्वांचे मी या निमित्तानं आभार मानतो. स्वागत गीत आणि प्रबोधिनी गीत ज्या विद्यार्थ्याने सादर केलं आणि त्याचे शिक्षक श्री दशरथ नाईक त्या कौतुकास्पद काम आहे हे सगळं त्या सर्व मुलांचे आजूबाजू विद्यार्थ्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर ज्ञानतज्ञ दाते जे इथे हे मदत करणारे घरीच घरीच हात आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो. त्या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित पत्रकार बंधू सर्व त्या कार्यक्रमाचं कव्हरेज करण्यासाठी इथं आले त्याच्यामुळं त्यांचेही मी आभार मानतो. आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी त्या प्रभूजीच्या असतील पी टू पी सी त्या सर्वांनी खूप मेहनत घेतली गेली. 8 दिवस आम्ही बघतोय सतत सातत्यानं सगळ्यांच्या डोक्यात तोच विषय आहे तर त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा आपला कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. शांती गीत शांती मंत्रानंतर कार्यक्रम संपतो. धन्यवाद. तत्पूर्वी एक निवेदन आहे. प्रजय दीपक नाईक पत्रकार वसाहतीमध्ये राहणारा हा विद्यार्थी याने स्वतः एक पेन्सिल रेखाचित्र काढलंय आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणजे त्यांना त्याला भेट द्यायचे. प्रज्ञ नाईक या विद्यार्थ्याचे अभिनंदन. शुभेच्छा. यानंतर शांती मंत्रासाठी सोमवारी होती श्रेया पाटील.